किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवलं आहे नैवेद्याचं ताट. चला तर बघूया नैवेद्याचं ताट मी कसं बनवलं आहे ते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा नैवेद्यासाठी मी तिखट डाळ बनवत आहे तुरीची. त्यासाठी मी इथे 1 पळी तेल घालून घेते. 1 ते 1.5 पळी तेलाचा वापर करा. गरम झालं की आपल्याला पाव चमचा राई घालून घ्यायची आहे. बघू शकता, हे बघा राई व्यवस्थित तडतडली आहे. आता आपण जिरं घालून घेऊया. व्यवस्थित तडतडलं आहे. आता आपण अर्धा कांदा घालून घेऊया. आता आपण हे बघा व्यवस्थित मिक्स करूया. आता हे बघा आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घालून घेऊया त्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करूया. कढीपत्ता असेल तर यावेळी तुम्ही कढीपत्त्याचा वापर करू शकता. यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालून घेऊया. एकदा मिक्स करूया. आपण अर्धा टोमॅटो घालून घेऊया. तोही व्यवस्थित मिक्स करूया. तर तुम्ही बघू शकता, बघा टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कांदा व्यवस्थित भाजलेला आहे. आता त्यामध्ये आपण हळद मसाले घालून घेऊ. तर तुम्ही बघू शकता, हे बघा पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा मालवणी मसाला घेऊया. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा मसाले व्यवस्थित भाजलेले आहेत तेलामध्ये. त्यामध्ये आता ही तूर डाळ घालून घेऊया. 1 वाटी तूर डाळ मी व्यवस्थित धुवून स्वच्छ उकळून घेतली होती कुकरमध्ये. आता आपण व्यवस्थित मिक्स करूया. आपल्याला गरज असेल त्यानुसार आपण पाणी घालून घेऊया. बघू शकता, इथे मी 1 ग्लास पाणी घालून घेते. तर यामध्ये बघा 1 चमचा मी वाटण घालून घेते. हे कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे, मी बनवून ठेवते फ्रीजमध्ये. आता आपण याला छानपैकी उकळी करून घेऊया. बघू शकता, डाळीला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. गावच्या पद्धतीत वाटण टाकून डाळ बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण भाजी बनवूया. बघू शकता, हे बघा मी शिमला मिरची घेतली आहे. त्यामध्ये 1 पिवळी झाली होती, तरी पण त्याचा मी वापर करणार आहे. आणि हे बघा शिमला मिरचीची मी बिया काढून टाकल्या आणि 2 भाग करून घेतले आहेत. आता हे साईडला ठेवून घेते. आता आपण बघूया शिमला मिरचीमध्ये भरण्यासाठी मसाला. शेंगदाण्याचं कूट घेते. बघा मी असं फ्रीजमध्ये करून ठेवते. कूट 2 चमचे घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये हे बघा 1 चमचा वाटण घालून घेते. त्यामध्ये आपण पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. त्यामध्ये बघा पाव चमचा हळद, 1 चमचा भरून धना पावडर घेतली आहे. आता मालवणी मसाला 1 चमचा, हिंग घालून घेऊया. पाव चमचा गरम मसाला. यामध्ये बघा मॅगी मसाला घालून घेऊया. आपल्याला अंदाजे 1 चमचा किंवा अर्धा चमचा वापर करायचा आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हातानेच मिक्स करायचं आहे सर्व मसाले. तर तुम्ही बघू शकता, बघा मसाला मिक्स करून घेतला. शिमला मिरची घ्यायची आहे. शिमला मिरचीमध्ये बघा मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटण आवडत नसेल तर तुम्ही नुसतं शेंगदाण्याचं कुटाचं पण बनवू शकता, शेंगदाण्याचा कुटाचा वापर करून. तर बघा शिमला मिरची मी सर्व भरून घेतली आहे. आता मी कढई ठेवली आहे गॅसवर. कढईमध्ये आपल्याला 2 पळी तेल घालून घ्यायचं आहे. घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर हे बघा कांदा व्यवस्थित भाजून घेऊया आपण. आता बघा अर्धा टोमॅटो घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करूया. त्यामध्ये आता पाव चमचा हळद घालून घेऊया. पाव चमचा धना पावडर, पाव चमचा मॅगी मसाला, पाव चमचा मालवणी मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे एकदम स्लो गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला. आणि आता आपण शिमला मिरची ठेवून घेऊया. ठेवून घ्यायचं आहे 2 मिनटं. तर तुम्ही बघू शकता, बघा 2 मिनटं झालेली आहे. आणि आपल्याला आता यामध्ये 1 ते 2 चमचे छोटा पाणी घालून घ्यायचं आहे.
मी फक्त 2 चमचे पाण्याचा वापर केला आहे आणि स्लो गॅसवरती मी असंच ठेवून देणार आहे. तर आता आपण 5 मिनटानंतर बघूया. तुम्ही बघू शकता बघा 5 मिनटं झालेली आहे. आणि आता आपण मी मगाशी मीठ घालायला विसरली होती, तर आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे बघा तुम्ही मसाल्यामध्येच मिठाचा वापर करा. आणि आता तुम्ही बघू शकता हे बघा आपल्याला एक एक मिरची अशी परतून घ्यायची आहे. तर एका बाजूने हे बघा मस्तपैकी भाजून तयार झालेली आहे. हे भरीत आहे मिरचीचं. हे बघा व्यवस्थित आपण असं परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे बघा या बाजूने मी सर्व मिरची परतून घेतली आहे आणि या बाजूने पण आपण 5 मिनटं याला शिजवून घेऊया. आता हे बघा 5 मिनटं झालेली आहेत आणि आपली शिमला मिरचीची भरीत तयार झालेलं आहे. बघा शिमला मिरचीचं भरीत आणि बघा असं व्यवस्थित बनतं आणि हे चपातीबरोबर खूपच छान लागतं. त्या एक वेळा नक्कीच बनवून बघा तुम्ही. आता हे झालेलं आहे. आता आपण बिरड्या बनवायला सुरुवात करूया. नैवेद्यासाठी बिरड्या बनवणार आहोत. बिरड्या बनवण्यासाठी बघा छोटी वाटी मी गूळ घेतला आहे. त्यामध्ये आता आपण 1 वाटी पाणी घालून घेऊया आणि गूळ व्यवस्थित वितळून घेऊया. तुम्ही बघू शकता बघा गूळ वितळलेला आहे. त्यामध्ये आता आपण पीठ घालून घेऊया. तर पिठासाठी मी इथे चमचा घेतला आहे. तर बघा 1 चमचा मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता हे पहिलं तांदळाचं पीठ घालून घेऊया आणि याच चमच्याने आपण 4 चमचे गव्हाचं पीठ घालून घेऊया. तुम्हाला गोड कमी जास्त पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता. तुम्ही हे बघा 4 चमचे गव्हाचं पीठ घालून घेतलं. आता हे बघा पाव चमचा हळद घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. पाव चमचा वेलची पावडर घालून घेऊया. आता हे बघा 2 चमचे मी खोबरं घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर खोबऱ्याचा वापर करा, नाही केला तरी चालेल. हाताने मिक्स करून घेते. बिरड्या बनवायची प्रत्येक गावची पद्धत वेगवेगळी असते. आमची आई या पद्धतीने बनवायची, त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. हे बघा सर्व आपल्याला असं मिक्स करून व्यवस्थित घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा पाणी पीठ वगैरे बरोबर झालेलं आहे आणि बघा व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. असंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. आमची आई याच पद्धतीने बनवायची. तर हे बघा छानपैकी असं एक गोळा बनवून आपण 5 ते 10 मिनटं ठेवून देऊया. तर आता यावरती आपण पळीने 1-2 चमचे तेल घालून घेऊया. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुपाचा पण वापर करू शकता आणि व्यवस्थित एक वेळा परत मळून घेऊया. बघू शकता हे बघा आपल्याला असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित एक वेळा परत. तर तुम्ही बघू शकता हे बघा आपल्याला असा छोटा एक गोळा तोडून घ्यायचा आहे. हा बघा असा आणि असा हाताने व्यवस्थित असं गोल करायचं आहे आणि हे बघा असं हाताला पकडायचं आहे आपल्याला आणि असं करायचं आहे. बघा ती बनवतात हे बघा अशी दोरी बनवतो ना आपण, दोरी बनवतो त्या पद्धतीने हे बघा अशी दोरी बनवून घ्यायची आहे. पण आपल्याला पातळ बनवायची आहे, जाड बनवायची नाही आहे. बघा पातळ बनवायची आहे हे बघा या पद्धतीने हे बघा. आणि असं हे बघा असं घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे आपल्याला हे जॉईंट करायचं आहे बघा. तर या पद्धतीने आपल्याला या बिरड्या बनवायच्या आहेत. याला गावी बिरड्या बनतात आणि गणपतीच्या नैवेद्यासाठी बायका सर्व बनवतात. प्रत्येक गावची पद्धत वेगवेगळी असते पण बनवतात याच पद्धतीने. तर या पद्धतीने आता हे मी सर्व बिरड्या बनवून घेते. तुम्ही बघू शकता हे बघा आता आपल्याला तळून घ्यायचे आहे. तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि आपल्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहे. हे बघा आपण असं सोडून घेऊया एक एक. तर तुम्ही बघू शकता हे बघा बिरडी आपली तळून झालेली आहे. या पद्धतीने आपल्याला तो सर्व तळून घ्यायची आहे. हे बघा तर तुम्ही बघू शकता हे बघा मी नैवेद्यासाठी इथे बिरड्या बनवल्या आहेत आणि नैवेद्याचं ताट बनवलं आहे. तर ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.